ओंकार क्लासेसच्या तासगावच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचं या ॲग्रीच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काल आपण अपोमिक्सिसमधले 4 पॉईंट कंप्लीट केले होते. आज आपण टिश्यू कल्चर नावाच्या पॉईंटला सुरुवात करणार आहोत. आता टिश्यू कल्चर म्हणजे काय? ही एक प्लॅन्टची ॲबिलिटी आहे की ज्याद्वारे आपण एका सिंगल सेलपासून किंवा टिश्यूपासून एंटायर प्लॅन्ट तयार करू शकतो. त्याला टिश्यू कल्चर असं म्हणतात. बघा इथं स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये काय दिले? टोटिपोटेन्सी इज द इनहेरंट पोटेन्शियलिटी. आता इनहेरंट म्हणजे ह्या पिढीतून पुढच्या पिढीमध्ये जाणारी, पोटेन्शियलिटी म्हणजे आपल्याला इथं पाहायचं आहे त्याची कपॅसिटी, ॲबिलिटी, क्षमता ऑफ ए प्लॅन्ट सेल टू गिव्ह राईज टू द होल प्लॅन्ट. एका सेलपासून किंवा प्लॅन्टच्या सेलमध्ये अशी कपॅसिटी आहे की ते नवीन एंटायर प्लॅन्ट तयार करू शकतं. त्यालाच आपण टोटिपोटेन्सी असं म्हणतो. दिस इज द कपॅसिटी विच इज रिटेन इव्हन आफ्टर ए सेल हॅज अंडरगॉन फायनल डिफरन्सिएशन. म्हणजे सेल फायनली डिफरन्शिएट झालेली असताना सुद्धा त्याच्यामध्ये ही कपॅसिटी रिटेन होते, म्हणजेच तशीच राहते. म्हणजे जसं आपण पाहिलं होतं मेरिस्टेमॅटिक सेल, नंतर मग सिम्पल टिश्यू बघितल्या होत्या, मग परमनंट टिश्यूमध्ये सिम्पल पाहिल्या होत्या, कॉम्प्लेक्स पाहिल्या होत्या. म्हणजे परमनंट टिश्यू तयार झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये ही कपॅसिटी राहते. इन प्लॅन्ट बॉडी, in plants, even highly mature and differentiated cells retain the ability to regenerate. म्हणजे त्यांच्यामध्ये ही कपॅसिटी तशीच राहते. रिजनरेट म्हणजे पुन्हा निर्माण करण्याची. टू ए मेरिस्टेमॅटिक स्टेट. मेरिस्टेमॅटिक सेल आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. मेरिस्टेमॅटिक सेल जे आपण पहिल्यांदा बघितल्या होत्या टेम्पररी सेल 11वीमध्ये, त्या सेल्स ॲज लॉंग ॲज दे हॅव अँड इंटॅक्ट मेम्ब्रेन सिस्टीम. जोपर्यंत त्यांची मेम्ब्रेन सिस्टीम इंटॅक्ट आहे अँड ए व्हायबल न्यूक्लियस त्याच्यामध्ये आहे, जिवंत न्यूक्लियस. दिस इज कॉन्ट्राडिक्टिंग टू ॲनिमल्स. म्हणजे ॲनिमलमध्ये असं होत नाही. व्हेअर डिफरन्सिएशन इज जनरली इरिव्हर्सिबल. ॲनिमलमध्ये ही कपॅसिटी नसते. त्याला आपण वेगळ्या पॉईंटनी संबोधतो की ज्याला हे समजून घ्यायचं आहे नीटसाठी त्यांनी लक्षात घ्या. प्लॅन्ट सेलमध्ये जी कपॅसिटी असते त्याला आपण टोटिपोटेन्सी असं म्हणतो, आणि ॲनिमल सेलमध्ये ही जी कपॅसिटी असते त्याला आपण प्लुरिपोटेन्सी म्हणतो. नीटला बसणारे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांनी हा पॉईंट लक्षात घ्या. प्लॅन्ट सेलमध्ये आपण कुठल्याही सेल, कॅम्बियम, टिश्यू घेऊ शकतो. ॲनिमल सेलमध्ये टोटिपोटेन्सीसाठी किंवा टिश्यू कल्चरसाठी आपण स्टेम सेल जनरली वापरतो की ज्याच्या सहाय्याने आपण क्लोन्स तयार करू शकतो. इथं डायग्रॅम दिलेली आहे बघा. टिश्यू कल्चर टेक्निक, टोटिपोटेन्सी. एक्सप्लांट म्हणजे काय आधी समजून घ्या. एक प्लॅन्ट दाखवलेलं आहे, पॅरेंट प्लॅन्ट. त्याच्यापासून जो पार्ट आपण काढून घेतो त्याला एक्सप्लांट म्हणायचं. द प्लॅन्ट विच इज टेकन फॉर टिश्यू कल्चर इज कॉल्ड ॲज एक्सप्लांट. हे लक्षात घ्या. एक्सप्लांट हा आपल्याला न्यूट्रियंट मीडियममध्ये वाढवायचा असतो. त्याच्यानंतर त्याचं मास ऑफ सेल तयार होतं. मास ऑफ सेल जे तयार होतं, जे अनडिफरन्शिएटेड असतं, अनऑर्गनाइज्ड असतं, त्याला आपण कॅलस म्हणतो. त्याच्यानंतर एम्ब्रिओइड्स तयार होतात. एम्ब्रिओइड्स नंतर एम्ब्रिओ तयार होतात, आणि मग नंतर त्याच्यापासून छोटंसं प्लॅन्टलेट तयार होतं, त्याला आपण रोपटं असं म्हणणार आहोत. आता आपल्याला टिश्यू कल्चर टेक्नॉलॉजीमध्ये कुठले पॉईंट्स पाहायचे ते जरासे समजून घ्या. टिश्यू कल्चर टेक्नॉलॉजी इज बेस्ड ऑन थेरी ऑफ टोटिपोटेन्सी. टोटिपोटेन्सी म्हणजेच काय? द ॲबिलिटी ऑफ सिंगल सेल टू डेव्हलप इन टू होल प्लॅन्ट. द मेजर कंपोनंट ऑफ टेक्नॉलॉजी इन्क्लूड चॉईस ऑफ एक्सप्लांट. म्हणजे तुम्हाला कुठला पार्ट त्याचा घ्यायचा आहे. एक्सप्लांट या शब्दाचा एक्साइज्ड पार्ट ऑफ द प्लॅन्ट, म्हणजे प्लॅन्टपासून जो पार्ट आपण काढून घेतला त्याला आपण एक्सप्लांट म्हणतो. ग्रोईंग ऑफ द एक्सप्लांट ऑन डिफाईन्ड मीडियम. आता आपल्याला तो एक्सप्लांट डेफिनेट मीडियमवरती वाढवायचा आहे. इन ग्लास व्हेसल. आता ग्लास व्हेसल याचाच अर्थ इनविट्रो. इनविट्रो याचाच अर्थ आपण ते लॅबमध्ये वाढवतो आहोत. लॅबमध्ये वाढवतो आहोत त्याला आपण इनविट्रो म्हणतो. एलिमिनेशन अँड ऑर प्रिव्हेन्शन ऑफ डिसीजेस. याच्यामध्ये आपण डिसीज किंवा जे काही पेस्ट असतील त्याच्यावर पडलेले ते काढून टाकतो किंवा त्याचं प्रिव्हेन्शन करतो. प्रोव्हाइडिंग अप्रोप्रिएट कल्चरल एन्व्हायरमेंट. आणि तिथं आपण त्या कल्चर मीडियममध्ये प्रॉपर एन्व्हायरमेंट त्याला देतो. अँड ट्रान्सफर ऑफ प्लॅन्टलेट. प्लॅन्टलेट म्हणजे तयार झालेली छोटीशी रोपटी. फ्रॉम ग्लास व्हेसल्स टू नॅचरल एन्व्हायरमेंट. आणि त्याच्यानंतर आपण लॅबमध्ये तयार झालेली ही छोटी छोटी रोपटी एन्व्हायरमेंटमध्ये नॅचरल हार्डनिंगसाठी ठेवतो. हार्डनिंग म्हणजे ते स्टर्डी होण्यासाठी. ऑल दिस
कॉन्स्टिट्यूट द प्रोटोकॉल फॉर टिश्यू कल्चर. प्रोटोकॉल या शब्दाचा अर्थ इथे आहे की टिश्यू कल्चरसाठी ठराविक नियमावली तयार केलेली आहे. इट व्हॅरीज फ्रॉम स्पीसीज टू स्पीसीज अँड व्हरायटी टू व्हरायटी. प्रत्येक स्पीसीजनुसार, प्रत्येक व्हरायटीनुसार विथिन द सेम स्पीसीज. हावेवर इट कॅन बी स्टँडर्डाइज थ्रू द ट्रायल अँड एरर. ट्रायल अँड एरर ही एक पद्धत आहे, मेथड आहे, त्याला आपण म्हणत असतो चुकत चुकत शिकणं. ट्रायल अँड एरर मेथड. अँड अल्टिमेटली इट शुड बी रिपीटेबल अँड रिलायबल. त्याच्यानंतर ती रिपीटेड होते आणि रिलायबल होते, विश्वासार्ह होते. प्लांट टिश्यू कल्चर और मायक्रो प्रोपगेशन. आपण पॉईंट हा बघितला होता. मायक्रो प्रोपगेशन टेक्नॉलॉजी हॅज मेड इनव्हॅल्युएबल कॉन्ट्रीब्युशन टू ॲग्रिकल्चर. टिश्यू कल्चरलाच आपण मायक्रो प्रोपगेशन म्हणतोय. मायक्रो प्रोपगेशन म्हणजे काय, आपण सुरुवातीच्या भागामध्ये पॉईंट पाहिला होता, पण इथे तो आता आपण डिटेल समजून घेणार आहोत. मायक्रो प्रोपगेशन म्हणजे छोट्या जागेमध्ये थोड्या वेळेमध्ये आपण जास्त रोपं तयार करतो, त्यालाच आपण काय म्हणतो, मायक्रो प्रोपगेशन. Invaluable contribution to agriculture by enabling the production of disease free. याच्यामुळे आपण डिसीज फ्री प्लांट तयार करू शकतो. क्वालिटी प्लांटिंग मटेरियल ऑफ द कमर्शियल प्लांट करू शकतो. फ्रूट ट्रीज करू शकतो थ्रू आउट द इयर. म्हणजे ते सीझनवर डिपेंडंट नसतं. याच्यानंतर आपल्याला त्याची डेफिनेशन पाहिजे आहे. Plant tissue culture is the technique of growing the plant cell or tissue and organ in an artificially prepared nutrient medium under aseptic and controlled condition. आपण इथे प्लॅन्टच्या टिश्यू किंवा सेल्स किंवा ऑर्गन्स आर्टिफिशियली प्रिपेअर्ड न्यूट्रिएंट मीडियममध्ये वापरतो. न्यूट्रिएंट मीडियम म्हणजे कल्चर मीडियम. अंडर असेप्टिक. असेप्टिक म्हणजे ज्या ठिकाणी बाहेरून कुठल्याही मायक्रो ऑर्गॅनिझमची एंट्री होणार नाही असं condition and controlled condition. Tissue culture involve production of plants from very small plant part. टिश्यू कल्चरसाठी प्लॅन्टचा अगदी छोटा पार्ट घेतला जातो, और टिश्यू घेतला जातो, और सेल घेतली जाते. ग्रोन असेप्टिकली इन ए टेस्ट ट्यूब. टेस्ट ट्यूब तुमच्या लक्षात येते केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये असणारी टेस्ट ट्यूब, और अदर सुटेबल कंटेनर किंवा त्याच्यासारखा दुसरा एखादा कंटेनर ज्याला आपण ग्लास व्हेसल्स म्हणू शकतो. व्हेअर द एन्व्हायरमेंट अँड न्यूट्रिशन कॅन बी रिजिडली कंट्रोल. आणि त्या ठिकाणी आपल्याला एन्व्हायरमेंट आणि न्यूट्रिशन कंट्रोल करायचे. प्लांट टिश्यू कल्चर ॲज सच इज नॉट ए सेपरेट ब्रँच ऑफ प्लांट सायन्स बट इट इज ॲक्च्युली ए कलेक्शन ऑफ एक्सपेरिमेंटल मेथड्स ऑर टेक्निक. हे एक ब्रँच नाही आहे, तर ते एक टेक्निक आहे. इन दिस टेक्निक फ्रॉम आयसोलेटेड प्रोटोप्लास्ट. आयसोलेटेड प्रोटोप्लास्ट म्हणजे सेलमधला जो आतला कंटेंट असतो, सायटोप्लाझम असतो, त्याला आपण प्रोटोप्लास्ट म्हणतो, तो वेगळा करणं. Tissues, the organs are grown in vitro. These are grown on artificially prepared solid or liquid nutrient medium. मग याच्यासाठी आपण सॉलिड मीडियम वापरू शकतो किंवा लिक्विड मीडियम वापरू शकतो. अंडर असेप्टिक अँड कंट्रोल्ड कंडिशन्स ऑफ लाईट. मग आपल्याला इथं अंडर असेप्टिक कंडिशन मेंटेन करायची. आणि कुठल्या कुठल्या कंडिशन कंट्रोल करायच्यात, लाईट, ह्युमिडिटी, टेम्परेचर फॉर अचिव्हिंग डिफरंट ऑब्जेक्टिव्स. Plant tissue culture are classified according to the type of in vitro growth, that is callus and suspension culture, or explant used for culture initiation, that is embryo culture. याचे दोन प्रकार आपण इथं पाहतोय, सस्पेन्शन कल्चर किंवा दुसरा पॉईंट एम्ब्रिओ कल्चर. याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे, लक्षात घ्या, आणि एक पॉईंट आहे अँथर कल्चर. The plant material used for culturing is called explant. मी मगाशीच तुम्हाला डेफिनेशन सांगितली, ही लक्षात घ्या. Totipotency is the inherent ability of the plant cell to grow, divide and redivide and give rise to whole plant. German botanist Hubertland developed the concept of in vitro culture. जर्मन सायंटिस्ट हॅबर्टलँड आहेत, त्यांनी ह्याचा शोध लावला. It is essential that explant cultures vessel, media, glasswares, working tables used for tissue culture be made free from microorganism to maintain such aseptic condition. Sterilization is done. म्हणजे टिश्यू कल्चरसाठी आपण जे काही साहित्य वापरणार आहोत, म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला असं म्हणेन, भांडी कुंडी, टेबल म्हणजे आपला किचन ओटा, हे सगळं आपल्याला असेप्टिक करायचं आहे, स्टरिलाइज करायचं आहे. सध्या कोरोनाच्या धर्तीवर जसे आपण सतत हात धुवून हात स्वच्छ करतोय याचा अर्थ काय,
तो व्हायरस आपल्या हातावरती राहू नये म्हणून आपण त्याचं स्टरिलायझेशन करतोय आपल्या हाताचं. व त्या पद्धतीनं इथे सगळी वापरली जाणारी जी व्हेसल्स आहे, जे मटेरियल आपल्याला वापरायचे ते सगळं आपल्याला स्टरिलाइज करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपण आजच्या लेक्चरमध्ये फक्त टिश्यू कल्चरला सुरुवात केलेली आहे, त्याची डेफिनेशन पाहिली आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण ते करायचं कसं हे टेक्निक समजून घेणार आहोत. थँक्यू.